या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कोकण रेल्वेचं तिकीट बुकिंग ओपन होताच 2 मिनिटात फुल। 2000ची नोट बंद झाल्यावर मातोश्रीत बैठक, नितेश राणेंचा हल्लाबोल। आणि ते केसरकरांच्या फोटोला हार घालणार, संजू परब यांचा इशारा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। कोकणवासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि लाडका सण म्हणजे गणेशोत्सव। 19 सप्टेंबरला यंदा गणेशोत्सव आहे, त्यामुळे आता चाकरमान्यांची लगबग वाढलेली आहे, उत्सुकता वाढलेली आहे की कधी एकदा आपण गावी पोहोचू। त्याच्यासाठी खरं तर 4 महिन्यांपासूनच बुकिंग केलं जातं कोकण रेल्वेचं आणि एक उत्तम पर्याय ठरतो कोकण रेल्वेनं किंवा रेल्वेनं गावी येण्यासाठी। मात्र काल तिकीट बुकिंग सुरू झालं गणेशोत्सवासाठी, मात्र या सगळ्या चाकरमान्यांची, गणेश भक्तांची निराशा झाली, कारण तिकीट बुकिंग करायला गेलं आणि रिग्रेट असा मेसेज अगदी 2 मिनिटातच आला। त्यामुळे एवढ्या फास्ट करते तरी कोण तिकीट बुकिंग असा प्रश्न या चाकरमान्यांना पडलाय, कारण 4 महिन्यांपासून ते वाट पाहतायत आणि त्यांनी शेड्यूल केल्याप्रमाणे त्यांनी तिकीट बुकिंग केलं। मात्र अशी परिस्थिती आल्यानं संतापाची लाट उसळली, नाराजी व्यक्त करण्यात आली। पण हा नेमका सगळा प्रकार आहे तरी काय, याबाबत अधिक माहिती देण्यासाठी माझ्यासोबत आहेत आमच्या सिनियर करस्पॉन्डंट देवयानी वरेस्कर। देवयानी, नेमका हा काय प्रकार आहे? अगदी 2 मिनिटातच रिग्रेटचा मेसेज आलाय, काय हा सगळा प्रकार आणि नेमकी ही तिकीट बुकिंग कशी केली जाते? जुईली, काय आहे, 19 तारखेला 19 सप्टेंबरला गणेशोत्सव आहे आणि जनरली आपल्याकडे ट्रेंड कसा असतो की गणेशोत्सवाच्या अगोदर 2-3 दिवस यायचं, घर झाडायचं, सगळी खरेदी वगैरे करायची, गणपती आणायचा आणि त्यामुळे 2-3 दिवस अगोदर येण्याचा जास्ती कल असतो। म्हणजे मे महिन्यासारखं 8-10 दिवस अगोदर येऊन राहणं हे काय त्यावेळेस केलं जात नाही। फार कमी लोक असतात की जी 8-15 दिवस 8-10 दिवस अगोदर येऊन राहतात आपल्याकडे। परंतु आता बघितलं, मी सुद्धा आता तिकीट बुक करण्यासाठी म्हणून मी इथे बसलेले होते। आता जर हे 14 सप्टेंबरला जर मला जायचं असेल म्हणून मी जर बघते, 14 पासून बघते, 14, 15, 16 इथे बघते, ह्या ज्या आपल्या मार्गावरती धावणाऱ्या ज्या काही ट्रेन्स आहेत त्याची अवेलेबिलिटी हे बघ, तुतारी एक्सप्रेस जी आहे त्याला 51 मिनिटापूर्वीच त्याचे वेटिंग लिस्ट साध्या स्लीपरचं 164 आहे, थर्ड एसीचं 63 आहे, सेकंड एसीचं 18 आहे। त्याच्यानंतर जनशताब्दी जी फार लाडकी ट्रेन आहे अनेक लोकांची, त्याचं तर स्लीपरचं वेटिंग 224 झालेलं आहे अर्ध्या तासापूर्वी। त्याच्यानंतर साधं हे जे आहे त्याचं वेटिंग लिस्ट आहे 44 आणि थर्ड एसीचं आहे ते 3 वेटिंग आहे। त्याच्यानंतर आपण दिवा पॅसेंजर बघतो, ती तर फुल धावतच असते, कारण ते दिवा पॅसेंजरला त्या काळामध्ये सर्वाधिक गर्दी असते। आणि मांडवी एक्सप्रेस आणि कोकण कन्या ज्या आपल्या रेग्युलरच्या गाड्या आहेत त्याच्या सुद्धा आता जर बघितलं तर स्लीपरचं आहे 117, थर्ड एसी आहे 54, सेकंड एसी 9, फर्स्ट एसी 1 आणि कोकण कन्या तर 330 पर्यंत वेटिंग गेलेलं आहे 18 मिनिटापूर्वी। म्हणजे ही आहे परिस्थिती 16 तारखेची, सॉरी 14 तारखेची। 15 तारखेला सुद्धा काहीशी परिस्थिती तशीच आहे, सगळ्याच गाड्या फुल आहेत। आणि 16, 17, 18 जर पुढचं जर बघितलं, हे बघ, हे जर बघितलं हे बघ 187 वेटिंग, 281 वेटिंग,
143 वेटिंग, 385 वेटिंग काहीतरी आणि regretच. काही रिग्रेटच झालेले आहेत. कोकण कन्याचं सुद्धा 28 आणि बाकीचं स्लीपर तर रिग्रेटच झालेलं आहे कोकण कन्याचं. हे 16 तारखेची ही सिच्युएशन आहे. म्हणजे जर 4 महिन्यांपूर्वी या गाड्यांचं जर रिझर्वेशन केलं जाते गणेशोत्सवासाठी, ह्या गाड्यांचं जर आपल्याला माहिती आहे 19 तारखेच्या पूर्वी चाकरमानी फार मोठ्या संख्येने कोकणामध्ये येतात, असं जर गृहीत धरलं तर ह्या गाड्या सगळ्याच आत्ताच फुल झालेल्या आहेत. आणि हे काही मिनिटात, म्हणजे जेव्हा ते ओपन होते, त्याचा स्लॉट ओपन होतात 10 वाजता 11 वाजता तात्काळचा किंवा रेग्युलर तिकीट बुकिंगचा, त्यावेळेस ते अवघ्या काही मिनिटात म्हणजे 2-3 मिनिटामध्ये ते फुल होऊन जातात तिकीट आणि वेटिंग लागते. ह्याच मुद्द्यावर येते. म्हणजे जर आपण पाहिलं तर कालपासून सोशल मीडियात तुफान नाराजी व्यक्त होते चाकरमान्यांची. पोस्ट येत आहेत आणि संतप्त प्रतिक्रिया येत आहेत आणि असं म्हटलं जातं की कोकण रेल्वेचा गलथान कारभार आहे किंवा भोंगळ कारभार आहे किंवा काहीतरी गोलमाल असण्याची शक्यता आहे. कारण अगदी 2 मिनिटातच ह्या सगळ्या फुल होत आहेत, रिग्रेट होत आहेत. नेमकं ह्या करतोय तरी कोण, असा जो काही प्रकार आहे, असा जो सवाल उपस्थित केला जातोय, याबद्दल काय सांगाल? नाही, ऍक्च्युली कोकण रेल्वेचा गलथान कारभार किंवा भोंगळ कारभार हे आपण म्हणू शकत नाही. परंतु आपल्याकडे ज्या काही साईट्स आहेत, बुकिंगच्या साईट्स आहेत, किंवा आज अनेक असे फेक एजंट झालेले आहेत की जे हॅक करतात आणि काही मिनिटामध्ये हे बुकिंग आहे ते करून ठेवतात. कारण ऍट अ टाइम एवढ्या हजारो सीट्स ज्या आहेत त्या एका 2-3 मिनिटामध्ये पूर्ण फुल होणं आणि गाडी पूर्ण रिग्रेट दाखवणं हे काहीसं म्हणजे पटत नाही कुठेतरी. आणि जो सर्वसामान्य माणूस आहे की जो तिकिटीच्या लाईनीमध्ये उभा असतो, त्याचा जर 50वा नंबर असेल तर ते पहिले 5 नंबर येईपर्यंतच ते फुल गाडी झालेली जर असेल तर ते कुठेतरी दाल में कुछ काला आहे किंवा इथे कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय हे निश्चितच म्हणण्याला वाव आहे. मध्यंतरी शासनाने अशा काही हॅकर्स जे होते किंवा असे जे बनावट एजंट होते त्यांच्या एजन्सीज रद्द देखील केलेल्या होत्या, त्यांना ब्लॅकलिस्ट केलेलं होतं. परंतु तरीही हा प्रकार जो आहे तो थांबलेला नाहीये. कारण आयत्या वेळेस जर तू गेलीस आणि एखाद्या एजंटकडे जर 14, 15, 16चं तिकीट मागितलंस तर डबल टिबल किमतीमध्ये ते तुला तिकीट कधीतरी अवेलेबल सुद्धा होऊन जाते. ही जी काय गोम आहे ती मात्र निश्चितच बघायला पाहिजे. म्हणजे हे बघायला पाहिजे आणि इथे कुठेतरी काहीतरी 100% शिस्त आहे हे नक्कीच वाटते आणि ते साहजिक आहेत प्रतिक्रिया लोकांच्या. हो, पण आता जर पाहिलं तर कोकण रेल्वे जर बुक दाखवतायत तर मग आता लोकांचा ओढा कशाकडे येईल तर बसकडे येईल. पण आता बसच्या पण तिकीट एवढ्या हाय होऊन जातील, त्यानंतर आपल्याला विचार करणंच कठीण होऊन जातं. तर मग ती कशी काय प्रोसेस असते किंवा बसच्या तिकीट जी वाढली जातात, अचानक वाढतायत किंवा ती जे काय म्हणतो आपण त्याला की त्याला काय म्हणतो आपण हे केलं जातं कुठेतरी कमी हा जो काही प्रकार होतो, तर या सगळ्याकडे कसं पाहताय? बरोबर आहे. त्याच्या अगोदर मी सांगेन की गणेशोत्सवाच्या वेळेस जादा ट्रेन सुद्धा गणेशोत्सव स्पेशल किंवा फेस्टिवल स्पेशल अशा ट्रेन सोडल्या जातात. परंतु त्या ट्रेन इतक्या 11th अवरला सोडल्या जातात की त्याची माहिती लोकांना फारशी नसते. त्यामुळे त्या ट्रेनला बऱ्याच वेळेस तेवढी गर्दी होत नाही. काही म्हणजे अगोदरच्या ज्या असतात त्या होतात फुल, परंतु त्या ट्रेन ज्या असतात त्या देखील ओव्हरफुल होऊन आपल्या कोकणात येत असतात. जातानाची परिस्थिती सुद्धा तशीच काहीशी असते. मात्र या सगळ्या म्हणजे ट्रेनचा प्रवास हा कसा कन्व्हिनियंट, गाडीमध्ये लहान मुलं असतील तर त्यांना खायला मिळते किंवा वयस्कर माणूस असेल तर तो थोडासा फिरू शकतो. काहींना आरोग्याचा त्रास असेल तर गाडीमध्ये रेल्वेमध्ये त्या सगळ्या फॅसिलिटीज असतात, त्यामुळे त्यांना तो प्रवास सुखकर होतो, सोयीचा होतो. परंतु बसचं तसं नाहीये. त्यावेळेस बसचं कसं असते, एका स्टँडवरती थांबली की ती पुढच्या म्हणजे त्या कालावधीमध्ये 2-3 तासाचा कालावधी असतो, त्यामुळे लोक थोडीशी पाठ फिरवतात रेल्वे जर अवेलेबल असेल तर. मात्र गणेशोत्सवाच्या आणि मे महिन्याच्या कालावधीत पर्टिक्युलरली जर बघितलं गेलं तर गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये हजारो लोक कोकणामध्ये येत असतात. एसटीचं बुकिंग सुद्धा फुल झालेलं असते. परंतु एसटीचं बुकिंग तर आपण जनरली जातो आणि आपण करून घेऊन येतो किंवा नेटवरती सुद्धा होते. आता खाजगी ज्या गाड्या आहेत, खाजगी आराम बसेस ज्या आहेत, लक्झरी बसेस ज्या आहेत, त्या मात्र त्या काळामध्ये नक्कीच आपले हात धुवून घेतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जी गाडी अक्षरशः 500 रुपयात 700 रुपयामध्ये एरवी आपल्याला मुंबईला सोडते किंवा मुंबईतून घेऊन येते, त्यावेळेस त्यांचे रेट हे 2000, 2500, 3000 किंवा त्याच्याही पेक्षा जास्ती होतात. काही ज्या काही ट्रॅव्हल एजन्सीज आहेत की ज्यांचं नेटवरती बुकिंग आपण करू शकतो, त्यांचं देखील बुकिंग आपण करू शकतो. परंतु जसं मी रेल्वेचं म्हटलं तसं जर तुला 19 सप्टेंबरला यायचं असेल आणि एखाद्या बस कंपनीच्या साईटवरती जाऊन तुला ते जर
बुकिंग फुल दाखवत असेल हम्म. आणि तू जर एजंटकडे गेलीस तर दुप्पट तिप्पट किमतीमध्ये लक्झरी बसचं बुकिंग सुद्धा तुला मिळू शकते. हा सुद्धा एक छोटासा गोलमाल दिसतो आणि त्यामुळे थोडंसं कुठेतरी म्हणजे आपण अननेसेसरी कुठेतरी पैसे जास्ती देऊन आपण येतोय ही भावना तर असतेच, पण तू इलाज नसतो, लोक येतात. नक्कीच. पण जेव्हा इलेक्शन्स असतात किंवा या सगळ्या गोष्टी असतात तेव्हा चाकरमान्यांना मुंबईहून आणण्याची सोय प्रत्येक पुढारी करत असतो. पण या सगळ्या गोष्टींकडे आता कुठेतरी गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे, कारण हे प्रकार कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. नाहीतर आपला चाकरमानी एवढा आपला जिव्हाळ्याच्या सणासाठी जो त्याला उत्सुकता असते, आतुरता असते गणरायाच्या आगमनाची, तर ती कुठेतरी नाराजी होईल आणि आपला चाकरमानी कुठेतरी दुरावेल आपल्यापासून. तर आता प्रशासनानं असेल किंवा या नेत्यांनी असेल याकडे कशा पद्धतीने उपाययोजना करणं योग्य ठरेल? कसं आहे माहिती जुईली, जेव्हा रेल्वे मिनिस्टर सुरेश प्रभू होते त्यांनी बरेच असे काही उपक्रम राबवलेले होते. किंबहुना कोकण रेल्वे, कोकण हे नाव त्याच्यामध्ये आहे, कोकणाचा अर्थ जो आहे किंवा त्याचं जर संकल्पना जर बघितली तर कोकण ही पालघर पासून तळ कोकणापर्यंत एवढा आपला कोकण प्रदेश संबोधला जातो, व्याख्या जर त्याची केली तर. परंतु ही कोकण रेल्वे आपल्या सिंधुदुर्गातल्या, रत्नागिरीतल्या, रायगडमधल्या लोकांना उपयुक्त व्हावी म्हणून केली गेली. परंतु आज परिस्थिती दुर्दैवाने अशी आहे की या कोकण रेल्वेचा उपयोग आपल्याला फार कमी, परंतु या मार्गावरून दक्षिणेकडे जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना फार जास्ती पद्धतीने चांगला होतो आणि त्याचं बुकिंग हे त्यामुळेच कदाचित फुल होत असेल. परंतु त्याचबरोबर या मार्गावरती म्हणजे ह्या पर्टिक्युलर सीझनच्या कालावधीमध्ये म्हणा किंवा एरवी सुद्धा म्हणा, कारण एरवी सुद्धा रेल्वेने येणाऱ्यांची गर्दी प्रचंड असते, तर कोकण रेल्वे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस की ज्याला सीएसटीएम म्हटलं जाते तिथून सावंतवाडी पर्यंत एखादी रेल्वे वेगळी कोकण रेल्वे व्यतिरिक्त, कोकण कन्या व्यतिरिक्त सोडावी अशी खूप वर्षांची मागणी आहे. रेल्वे संघटनांनी सुद्धा मागणी केलेली आहे. ती जर पूर्ण केली गेली तर हे जे काही कोकण कन्या किंवा मांडवी ह्या ज्या काही ठराविक नेहमीच्या गाड्या आहेत त्यांची गर्दी कुठेतरी थोडीशी कमी होईल आणि आपल्याकडे सिंधुदुर्गात येणाऱ्या चाकरमान्यांना त्याचा खूप चांगला उपयोग होईल. एरवी येणाऱ्या चाकरमान्यांना सुद्धा आणि फेस्टिवलच्या सणाच्या निमित्ताने येणाऱ्या चाकरमान्यांना सुद्धा त्याचा उपयोग होईल. याच्यासाठी कुठेतरी चांगल्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करायला पाहिजे असं मला वाटते. नक्कीच. थोडंसं विषयांतर होतंय किंवा थोडा विषयाला अनुसरून हा प्रश्न आहे. वंदे भारत एक्सप्रेस ही आपण पाहिली तर त्याचं टेस्टिंग झालं आणि अशी माहिती मिळते की 29 मे पासून वंदे भारत एक्सप्रेस ही मुंबई ते गोवा असा प्रवास असणार आहे. मात्र या एक्सप्रेसला सिंधुदुर्गात कुठेही थांबा नाहीये, त्यामुळे अशी नाराजी इथे पण उपस्थित होतीये. तर तो जर थांबा मिळाला तर फार फायदा होणारच आहे आपल्याला. पण नेमकी तर वंदे भारत एक्सप्रेसची परिस्थिती काय आहे? जुईली, हे जे आधी मुळात आधी आहे की 29 मेला पासून वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे, त्याची मी पडताळणी केली. कोकण रेल्वेचे जे PRO आहेत त्यांना विचारलं की हे खरंच 29 मे पासून सुरुवात होणार आहे का, तर त्यांनी चक्क नाही म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळे ही सध्याची तरी फेक न्यूज आहे. तत्कालीन ह्याच्यामध्ये ती होऊ सुद्धा शकते, पण आजच्या घडीला तरी 29 मेला ही गाडी सुरू होत नाहीये. हे जे तू म्हणालेली आहेस की त्या गाडीला सिंधुदुर्गात थांबा एकही नाही, ही मात्र वस्तुस्थिती आहे. त्याच्यासाठी इथल्या नेत्यांनी अत्यंत आग्रही असण्याची अत्यंत आवश्यकता आहे. रेल्वे संघटना तर आग्रही आहेतच, परंतु पॉलिटिकल विल जे लागते ते फार महत्वाचं आहे. आणि आपले जे खासदार आहेत, आपल्या इथले जे आमदार आहेत, त्यांनी ह्या सगळ्याचा एकत्रितरित्या जर पाठपुरावा केला तर निश्चितच या गाडीला आपल्याकडे थांबा मिळू शकतो. परंतु दुर्दैवाने जुईली मला असं म्हणावं लागेल की ज्या अशा काही महत्वाच्या गाड्या आहेत त्यांना आजही आपल्या सिंधुदुर्गामध्ये थांबा नाही. त्या रत्नागिरीमध्ये थांबतात, त्याच्यानंतर चिपळूणमध्ये थांबतात, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांना 2 थांबे मिळतात. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा काही गाड्या आहेत की ज्यांना एकही थांबा नाही आणि ज्या थेट गाड्या आहेत आणि ज्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने आपल्या प्रवाशांना होऊ शकतो. धन्यवाद देवेनी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. जर आपण पाहिलं तर आता चाकरमानांमध्ये मात्र या संदर्भात प्रचंड नाराजी व्यक्त होत असताना आपल्याला पाहायला मिळते. कारण 4 महिन्यांपूर्वीच आता तिकीट बुकिंगला सुरू झालं, मात्र कालपासून हे तिकीट बुकिंग सुरू होतं आणि रिग्रेट हा मेसेज अगदी 2 मिनिटात आला. त्यामुळे एवढ्या फास्ट हे तिकीट बुकिंग करते तरी कोण, असा सवाल हे चाकरमानी विचारतात आणि नाराजी सुद्धा व्यक्त करतात. त्यामुळे आता रेल्वे प्रशासनानं
असेल किंवा आपले जे नेते मंडळी असतील, पुढारी असतील, प्रशासन असेल, यांनी याकडे गांभीर्यानं पाहून यासारख्याचे जर चुकीचं घडत असेल तर त्याची योग्य ती चौकशी करावी आणि या प्रकाराला आळा घालावा, ही एकच विनंती, हा एकच मागणी आता या चाकरमान्यांकडून होते. आता इथंच थांबतो. या संदर्भातले अधिक अपडेट तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर आजच सबस्क्राईब करा, फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलायचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. वाटोळ गेलेलं आहे. आता मतदारसंघाचं करून झालं आणि याच मतदारसंघात सावंतवाडी शहर येतं आणि शहराचं वाटोळ करण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्याचं मोठं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आठवडा बाजार. आज जो बाजार हलवला आहे एकटी स्वभावाने, त्याचे भोग जनतेला भोगावे लागत आहेत. आज जर तुम्ही बघितलं, ज्या ठिकाणी बाजार भरवला जातो त्या ठिकाणी लोकांना पार्किंगची व्यवस्था, उतारीची व्यवस्था, अशी कोणतीही प्रकारची व्यवस्था तिथं नाही आहे. बाजारातील लोक रस्त्यावर लघुशंका करताना दिसत आहेत. याच्यामुळे सौंदर्यात भर पडणार आहे का? आणि आता पावसाळ्यात शाळा सुरू झाल्यावर मिलानी शाळेची मुलं, पालक त्या रस्त्याने ये जा करत असतात. त्याच्यामुळे उद्या मुलांना काही झालं तर त्याची जबाबदारी पूर्ण दीपक केसरकरांची आणि शिवोंची राहील. आणि जर ती वरती जर झाडं बघितली तर ती जुनाट झालेली आहेत. ही जुनाट झाडं पावसाळ्यात मंगळवारी जर कोसळली आणि कोण जर मृत्युमुखी पडला तर त्याची सुद्धा जबाबदारी ही दीपक केसरकर शिवोंचीच राहील. नाहीतर त्याने येणाऱ्या मंगळवारी जसा होता तसा बाजार पूर्ववत करावा आणि उद्या आम्ही सत्तेत आल्यावर हा बाजार आम्ही पूर्ववत नक्की 100% करणारच आहोत. सध्या प्रशासक दीपक सांगेल तसे मान हलवण्याचं काम प्रशासन करत आहे. आज जर तुम्ही टेमकर घरापासून 7 नंबर शाळा झेरंगवाडी येथे बघितलं तर रस्ताच गायब झालेला आहे, रस्ताच नाही. ही शहरातली कामं सोडून नको तर बाजार उठवण्याचं काम करत आहेत. एक दिवस जनताच यांना मतदारसंघातून उठवेल यात कोणतीही शंका नाही आहे. त्याच्यामुळे हा जो टेमकर घरापासून जो रस्ता आहे तो जर नाही झाला तर निश्चितपणे दीपक केसरकरांचा तिथं फोटो उभारून फोटोच्या प्रतिमेला हार घालण्यात येईल हे त्यांनी लक्षात ठेवावं. हार कसला असेल? फुलांचा. हार म्हटलं तर त्यांचं एवढं आठवडा बाजार तुम्ही सुरू झाला, 15 दिवस आठवडा बाजाराबाबतच्या हालचाली होत्या. तुम्ही शहरात नव्हता की बाहेर कुठे गेला होता? मी शहरात होतो. शिवला फोन केला होता. शिव बोलली माझ्यावर खूप जबरदस्ती आहे, दीपक भाई आपल्यावर दहशत निर्माण करतात, असं शिवने मला उत्तर दिलं. जावडेकर शिव हे शिव दहशतीखाली वावरत होते आणि त्यांची या गोष्टीमुळे बदली सुद्धा केसरकरांनी केली. पण चांगलं काम केलं तर बदली कशी काय केली? तर उद्धव शिवने केसरकर पहिले 5 आठवडे त्याचं काहीच ऐकलं नाही, बाजार हलवला नाही. त्याचा राग ठेवून त्यांनी त्यांची बदली सुद्धा केली.
म्हणजे दहशतीला केसरकरांच्या जुमले नाही म्हणून जावडेकरांची बदली झाली, अचूक बदली झाली. म्हणजे केसरकर दहशतवादी आहे. आणि रस्ता जर नाही झाला तर केसरकरांचा फोटो लावून बॅनरवर त्याला हार फुलांचा तिथं घालण्यात येईल, एवढं लक्षात ठेवा. मग तुम्ही म्हणता की केसरकर दहशतवादी आहेत, जावडेकरांनी त्यांना कबुली दिली. मग सध्या राज्यात सगळं दहशतवाद्यांचं राज्य आहे काय? नाही नाही, केसरकर दहशतवादी आहेत, राज्यात सगळं एकदम चांगलं आहे. आता ते तुमचे गुरु मानतात ना उपमुख्यमंत्र्यांना केसरकर, मग त्यांनी असा सल्ला दिला काय की शहरात जाऊन दहशत? असं काय नाही. काय बोलतोय? सत्ता तुमची आहे. नाही, ते वारंवार आपण सांगतात ना, आपण स्थानिक उपमुख्यमंत्री. लेवल, आम्ही स्थानिक लेवलचे प्रश्न मांडतो, स्थानिक लेवलवर बोलतो. नाही, ते गुरु मानतात ना. आता मतदारसंघाच्या बाहेर मी कोणत्याही विषय बोललेला नाहीये. नाही, पण आता ते सांगतात ना- मतदारसंघावर तुम्ही काही विचारा. फक्त आता तुम्ही मध्ये तुम्ही म्हटलंय की जागा आठवडा बाजार हलू देणार नाही, नाहीतर मी काय तो सुरुवात केली राजीनामा ना देईन. आता. नाही का? मागच्या वेळी राजीनामा कुठचा आता? म्हणजे कुठे सगळं असेल तर पक्ष राजकारण सोडेल, असं नाही मी ना? काय बोललो नाहीये. नाही, कारण मध्ये केसरकर ते सोडत होते म्हणून तुम्ही सोडणार माझ्या तोंडात नाही. घालू नका. मी एवढंच आता बोललो की केसरकरांनी या मतदारसंघाचं वाटोळं केलं आणि आता सावंतवाडी शहर हे याच मतदारसंघात येतं आणि शहराचं वाटोळं करत त्यांनी विडा उचललेला आहे, असं मी बोललो. त्यांनी जो बाजार हलवला, लोकांची आता गैरसोय होते, तिथं कोणती व्यवस्था नाहीये. उद्या मिरागी शाळा सुरू झाली, मुलांची हाल होतील, झाडं मोठी झालेली आहेत, फांद्या तुटून पावसाळ्यात जर भाजीकडे त्याच्या कपावर पडल्या त्याला जबाबदार कोण? गोडाऊनच्या मागे चिखल होईल. या ठिकाणी बाजार अयोग्य आहे, जो होता तसा बाजार करावा. भविष्यात आपली सत्याला आम्ही तिथंच चालू करणार आहोत, यात कोणतीही शंका नाही. आणि दुसरी गोष्ट, हा जो बाजार आम्ही तलावावर घेतला तो ठराव देऊन घेतला होता. माझा ठरावाशिवाय त्याने तो बाजार उठवलेला आहे. पण या विरोधात तुम्ही दाद मागणार का जिल्हाधिकाऱ्यांकडे, न्याय प्रक्रियेकडे? जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही मंगळवारी जाऊन भेटणार आहोत, या मंगळवारी. आणि जी कुठची ती संघटना हॉकर्स हॉकर्स संघटनेचं मला आश्चर्य वाटतं की त्यांनी ही जागा कशी काय होय म्हटली, की हॉकर्स संघटना दीपक भाईने मॅनेज झाली हेच कळत नाहीये. नेतृत्व झालं की हॉकरचे काय कार्यकर्ते? नेतृत्व झालं असेल खर्च, कारण ही जागा अयोग्य जागा आहे. उद्या मिलाईशाहीच्या मुलांचं काय? हॉकर्स यांच्या नेतृत्वावर सुद्धा दहशत माजवली असं वाटतं. 100%. आता हॉकर्स मॅनेज झाली संघटना, जनतेचा विचार केला नाही हॉकर्सने. पण समजा तुम्ही म्हणताय की हा आठवडा बाजार तिथे चालू राहील आहे त्या मंगळवारी, तेव्हा पुढे प्रक्रिया नाही, आम्ही नाही का? मंगळवारी आम्ही कलेक्टरकडे निवेदन देऊ. आमचे पालकमंत्री मी वाट बघतोय, पालकमंत्री आला होते, कानावर घालू. पालकमंत्री असतात जिल्ह्यात असतात, काल होते ना, काल हा, होते, मीटिंग पण घेतली. कुठे फक्त- कलेक्टर ऑफिस मध्ये कलेक्टरवर मीटिंग केली. नाही, सगळ्या सफर फिरताना दिसत, बाकी कुठे दिसत कुठे? नाही, जनतेत दिसत नाही. म्हणजे असं जनता दौऱ्यात येते ना दिसतं, भेटायला. केस ओरसमध्ये नाही. त्यांनी ऑफिस उघडलंय, हा. जी काही निवेदन असतील तिथे द्यावी. त्या निवेदनांचा आल्यावर ते शाळाला होतं. नाही, जनतेत कुठे दिसत नाही नाही ना, पालकमंत्री. तुम्ही आमच्यावर जनतेत असतात, आम्ही त्यांना जनतेत हा. घेऊन जातो, जनतेत असतात. नाही, कसं आठवडा बाजार एवढा हल्ला, पालकमंत्री या भागातले आणि ते तालुक्यातलेच आहे, तर केसरकरांची दहशत पालकमंत्र्यावर दिसते असं तुमचं एकंदरीत. असं नाही, पालकमंत्र्यांवर कोणी दहशत नाही. पालकमंत्र्यांचे स्ट्रॉंग आहेत. ते केसरकरांनी तलावातल्या गाळ काढण्याची हिंमत दाखवावी. आता बाजार उठवण्याची हिंमत दाखवली, त्याची गाळ काढण्याची हिंमत दाखवावी. जी गोष्ट करायला म्हणजे करत नाही. आणि आता जर्मनीला नोकऱ्या देणार आहे. इथं 5 जणांना आयुष्यात आपल्या नोकऱ्या देऊ शकले नाही 14 वर्षाच्या कारकिर्दीत. आता जर्मनीला नोकऱ्या देणार. भूल थापांना बळी पडू नये. आज तरुण भारतला बातमी वाचली मी सकाळी, जर्मनीत नोकऱ्या देणार आहेत म्हणून. जर्मनीत नको, इथंच कुठेतरी 10 नोकऱ्या लावा. तुम्हाला मुलं आले नाही, तुम्ही मुलं पाठवतो, त्यांना नोकऱ्यांची गरज आहे. पण याचं तुम्ही कौतुक करताय, तुमच्या मतदारसंघातले आमदार ते राष्ट्रीय प्रवक्ते झाले, त्यानंतर तुमच्या सोबत म्हणजे कधी तुमच्या सुखदुःखात ते आले घरी, त्याच्यानंतर आज ते राष्ट्रीय प्रवक्ते, शालेय शिक्षण मंत्री झाले आणि पहिले या राज्याचे मंत्री असतील की ते एका प्रदेशात जाऊन वेगळ्या प्रकारे रोजगाराच्या विषयात दृष्टीने काम करतायत. हे कौतुक वाटत नाही का तुम्हाला? हे टामटूम आमदार आहेत, हे काही करू शकत नाहीत. 13 वर्ष जनतेला हात जोडून आमदार झालेत, काम काही केलेलं नाही. तुम्हाला सांगा, 13 वर्षात त्या तलावाच्या बाजूला काय
13 वर्षात आमदार आहेत, मंत्री होते, 5 वर्ष पालकमंत्री होते. काय तुम्हाला दिसतं तलावाभोवती? आता मंत्री आहेत, काय दिसतं? एक त्यांना इंटरनॅशनल स्कूलच आणायला सांगा. शिक्षण मंत्री आहेत ना, B.Ed D.Ed रोजगारांचे प्रश्न सोडवायला सांगा. किती जण नोकऱ्या लावल्या? लोक सगळे हे इकडे असल्यामुळे, आमदार असल्यामुळे इकडचे सगळे युवक सगळे पुण्या मुंबईला गेले. ही जर उत्तम स्किल चालू केली असती तर 2000-3000 नोकऱ्या तिथे उपलब्ध झाल्या असत्या. 3000 कुटुंब गावात राहिली असती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कोकण रेल्वेचं तिकीट बुकिंग ओपन होताच 2 मिनिटात फुल. 2000ची नोट बंद झाल्यावर मातोश्रीत बैठक, नितेश राणेंचा हल्लाबोल. आणि ते केसरकरांच्या फोटोला हार घालणार, संजू परब यांचा इशारा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.